बाळासाहेब ठाकरे ज्ञानप्रबोधिनीतील बोगस कामांमुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. मुंबई विद्यापीठाच्या या उपपरिसरातील हे भीषण वास्तव पाहूयात. आपण आहोत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्ञानप्रबोधिनीमध्ये. ही ज्ञानप्रबोधिनी तुम्ही पाहत असाल आणि या ज्ञानप्रबोधिनीमध्ये मुंबई विद्यापीठाचं सिंधुदुर्ग उपपरिसर आहे जो आपल्याला पाहायला मिळतो. इथनं खाली जे दिसतं आहे ते आहे शिवरामराजे भोसले ऐतिहासिक संग्रहालय आणि कलादालन आणि त्याच्याच वर असणारा हा भाग आहे आणि या भागामध्ये मुंबई विद्यापीठाचं उपपरिसर आहे. इथनं या परिसरातनं अनेक विद्यार्थी मुंबई विद्यापीठात शिकताना पाहायला मिळतात. 2021मध्ये त्यांचा करार झाला होता आणि 2024मध्ये हा करार संपला. त्यानंतर 2024मध्ये 3 वर्षांची मुदतवाढ मुख्याधिकाऱ्यांकडनं या विद्यापीठाला देण्यात आली आणि इथे काम त्यांचं सुरू आहे. मात्र मागच्या वर्षात प्रशासकीय राजवटीत इथे एक मोठा अपघात झाला. मात्र अद्यापपर्यंत प्रशासनानं त्याची कुठलीही दखल घेतलेली पाहायला मिळत नाही आहे. तुम्ही जर पाहत असाल तर हा सिंधुदुर्ग सब कॅम्पस युनिव्हर्सिटीचा आपल्याला MCW क्लासरूम पाहायला मिळतो आहे आणि या क्लासरूममध्ये हा MU क्लासरूम आपल्याला दिसतो आहे आणि या क्लासरूमची जर अवस्था बघितली तर सिलिंग कोसळलेलं दिसतं आहे आणि हे सिलिंग दैव बलवत्तर की त्यावेळी विद्यार्थी इथे नव्हते. हा पूर्ण रूम विद्यार्थ्यांसाठी दिला होता. विद्यार्थ्यांना इथे बसत होते, विद्यार्थी या रूमचा वापर करत होते. इथनं अनेक विद्यापीठाच्या परीक्षासुद्धा होत होत्या. अभ्यासासाठी सुद्धा मुंबई विद्यापीठाचे विद्यार्थी याचा वापर करत होते आणि हे साक्ष देतं आहे मंगळवार 12/8/2025 हा फळा त्याची साक्ष देतो आहे. मुंबई विद्यापीठाचं नाव आणि जागतिक पुढची अक्षरं काही दिसत नाही, आदिवासी दिन अशा पद्धतीचं काहीतरी इथे लिहिलेलं सुद्धा पाहायला मिळतं आहे. हा बोर्ड त्याची साक्ष देतो आहे की इथे मुंबई विद्यापीठाचे विद्यार्थी शिकत होते, अभ्यास करत होते, परीक्षा देत होते. मात्र ही परिस्थिती जर पाहिली तुम्ही तर ही दिसून येते. ऑगस्ट महिन्यात मागच्या ही घटना या ठिकाणी घडली आणि त्यानंतर अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही ही नगर परिषद प्रशासनाकडनं झालेली दिसत नाही. हा एकच रूम नाही तर दुसरा रूमसुद्धा आहे, तो सुद्धा आपण पाहणार आहोत. तो रूमसुद्धा त्याच रूमला लागून आहे आणि MU स्टाफ रूम असे नाव त्यावर आपल्याला दिसतं आहे. मात्र हा ओपन होत नाही आहे. हे दार अजून एक आपल्याला ह्या ठिकाणी दिसतं आहे. तर हा रूम आपण पाहिला. स्टाफ रूमचा पण एक रूम आहे मात्र तो लॉक आहे. हा क्लासरूम आहे आणि ह्या क्लासरूममधली ही अवस्था जर बघितली तर संपूर्ण सिलिंग कोसळलेलं या ठिकाणी दिसतं आहे आणि हेच साक्ष देतं आहे की केवढी मोठी दुर्घटना 2025च्या ऑगस्टमध्ये इथे घडलेली आपल्याला दिसते. ही परिस्थिती पाहिल्यानंतर मुंबई विद्यापीठाच्या उपपरिसराच्या इथल्या लोकांनी किंवा मुंबई विद्यापीठानं जे नगर परिषदेचे मुख्याधिकारी होते त्यांचं लक्ष वेधलं, त्यांना पत्रव्यवहार केला. मात्र आज पुढच्या ऑगस्ट महिन्यात वर्ष होईल अद्यापपर्यंत कोणतीही दखल घेतली नाही. साधं हे साफ करायचं सुद्धा तेवढीसुद्धा सौजन्य मुख्याधिकाऱ्यांनी नगर परिषदने दाखवलेलं नाही. नुकतंच आता याच्यावर नगर परिषदेवर बॉडी बसलेली आहे, नगराध्यक्ष आहेत, सगळे नगरसेवक निवडून आलेले आहेत. मात्र कदाचित त्यांच्यापर्यंतसुद्धा हा विषय गेलेला नसेल कारण मागच्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यात ही घटना घडली आहे. त्याच्यामुळे या सगळ्याच गोष्टीवर मुख्याधिकारी काय बोलत आहेत त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. मात्र जिथे विद्यार्थी शिकत होते, जिथे विद्यार्थी अभ्यास करत होते, मुंबई विद्यापीठामधनं आपली डिग्री मिळवत होते, दैव बलवत्तर की ही घटना पहाटे घडली. अन्यथा मोठी दुर्घटना सावंतवाडीत घडलेली पाहायला मिळाली असती. या परिस्थितीला वर्ष पूर्ण होण्यासाठी काही महिने शिल्लक असूनही प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष झालंय. याबाबत प्रशासनाला विचारलं असता ते काय म्हणाले ऐका. त्याच इमारतीमध्ये जे मुंबई विद्यापीठाचे उपपरिसर आहे तिथे 2 रूममध्ये छत कोसळले. सुदैवानं त्यावेळी तिथे विद्यार्थी नव्हते म्हणून हानी टळली, कोणाला काही इजा झाली नाही.
आता वर्ष होईल तुमच्या ऑफिसमध्ये, मात्र तिथला कचरा सुद्धा साफ झालेला नाही, त्याबद्दल काय? खरं म्हणजे सावंतवाडी नगर परिषदेच्या जिमखानामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्ञान प्रबोधिनी आहे. त्या ज्ञान प्रबोधिनीमध्ये मुंबई विद्यापीठाचा उपपरिसर आहे, पण पूर्वी वेगळी यंत्रणा तिथं काम पाहत होती. पूर्वी वेगळ्या संस्थेशी नगरपालिकेनं करार केला होता आणि थर्ड पार्टी म्हणून मुंबई विद्यापीठातले जी विद्यार्थी इथं आहेत त्यांना लाभ मिळावा शिक्षणाचा, या दृष्टिकोनातून थर्ड पार्टी ॲग्रीमेंट आपण केलं होतं. ते ॲग्रीमेंट केलं असताना त्याला निःशुल्क ॲग्रीमेंट केलं होतं. त्यामुळे तिथं त्यांचा मेंटेनन्स करणं, सगळ्या विद्युत बिल भरणं, ही सगळी त्या संस्थांची जबाबदारी होती. ज्यावेळेस विद्युत बिल भरलं गेलं नाही किंवा तिथलं छत कोसळलं गेलं, त्यावेळेस त्या संबंधित यंत्रणेला आम्ही नोटीस काढली होती की तुम्ही जे छत आहे ते दुरुस्त करून घेण्याची जबाबदारी तुमची आहे आणि तुम्ही तिथलं वीज बिल भरणं आणि तिथलं मेंटेन करणं गरजेचं आहे. तुम्ही भरलं नाही तर संबंधित आपला करार हा रद्द समजण्यात येईल आणि तुमच्याकडनं ते परिसर काढून घेण्यात येईल. तर याबाबत अजून त्यांचा आम्हाला काही रिप्लाय आलेला नाही. जर रिप्लाय नाही आला तर आम्ही 8 दिवसामध्ये त्यांच्याकडून तो जो परिसर आहे तो वेकेट करून आम्ही आमच्या ताब्यात घेणार आहोत. आपण मुळातच 2024ला हा करार संपलेला आहे आणि 3 वर्षांची मुदतवाढ तुम्ही त्यांना दिलेली आहे, मात्र त्याचाही कुठे करार झालेला दिसत नाही. ते मुदतवाढीचं पत्र त्यांना गेलेलं असणार आहे, कारण करार त्याचा जो आहे तोच करार पुढं कॅरी फॉरवर्ड होतो. पत्रावर फक्त होतं की 3 वर्षाची मुदतवाढ दिली गेलेली, एवढाच विषय होता. त्यांची जबाबदारी आहे. एकंदरीतच बघितलं तर मुंबई विद्यापीठाचा उपपरिसर हा ज्ञानप्रबोधिनीच्या त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि तिथली आपण अवस्था होती ती पाहिली, तिथली परिस्थिती पाहिली. याबाबत जेव्हा मुख्याधिकाऱ्यांना विचारलं त्यावेळी त्यांनी दिलेली माहितीसुद्धा आपल्या लक्षात आली. मात्र एकंदरीतच बघितलं तर प्रशासनाचं पण दुर्लक्ष त्या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं आहे. प्रशासनाकडनं सांगितलं जातं आहे की मुंबई विद्यापीठालाच ती दुरुस्ती करून घेण्यास सांगितलं गेलं. मात्र या सगळ्यात जीव जर कोणाचा धोक्यात आला असेल तर तिथे शिक्षण घेणाऱ्या त्या विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आलेला आहे, जीव टांगणीला लागलेला आहे. त्यामुळे प्रशासनाच्या या निद्रिस्त कामामुळे उद्या कोणाचा जीव गेला तर जबाबदार कोण, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.